आपल्या हातावर घेतले व हाताला झटका दिला. त्यानंतर तो गरुड लगेच आकाशात उंच उंच झेप घेऊ लागला, भरारा मारू लागला. पण दुसरा गरुड फांदीवर बसूनच होता, तो उडेच ना. हे पाहून राजाला फार दुःख झालं, तो दुःखी झाला. त्याने आपल्या राज्यात दवंडी पिटवली की जो कोणी त्याच्या दुसऱ्या गरुडाला उडायला लावेल त्याला बक्षीस म्हणून सोन्याच्या मोहरा देण्यात येते. हे ऐकून बक्षिसाच्या मोहाने अनेक लोक आले, पण कोणीही त्या गरुडाला उडवू शकलं नाही. तेव्हा दवंडी ऐकून एक गरीब शेतकरी राजाकडे आला. मी गरुड उडवण्याचा प्रयत्न करतो, अशी त्याने राजाला विनंती केली. अनेक रथी महारथी थकले, तेथे हा फाटका काय करणार असा विचार राजाचा मनात आला. पण गरुड उडणं आवश्यक होत, म्हणून त्याने त्याला संमती दिली. शेतकरी गरुडाकडे गेला व परत आला. राजाने त्याला विचारले, काय रे उडाला का तो गरुड? शेतकऱ्याने आकाशाकडे बोट दाखवले. राजा बोटाच्या दिशेने आकाशाकडे पाहू लागला आणि काय आश्चर्य, तो दुसरा गरुड पहिल्या गरुडापेक्षाही उंच भराऱ्या घेत होता. हे पाहून राजा आश्चर्यचकित झाला. त्यातून सावरून त्याने शेतकऱ्याला विचारले, काय रे तू हे कसं काय केलंस? त्यानंतर त्यावर शेतकरी म्हणा लागला, मी काही फार मोठे नाही केले. मी फक्त तो गरुड ज्या फांदीवर बसला होता ती फांदी मोडून टाकली. आयुष्यात असेच अनेक जण विविध फांद्यांना चिटकून बसत असतात. कोणी अंधश्रद्धांना, कोणी भाबोळसट कल्पनांना चिटकून राहतात. ते आपल्या प्रगतीला विसरू आपल्या प्रगतीपासून दूर राहतात. आपली ती फांदी कोणीही मोडायला येणार नाही हे लक्षात असू द्या. जर आपल्याला आकाशात उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्यालाच मोडावी लागेल ती फांदी. कधीतरी स्वतःहून मोडून तर बघा, आयुष्यात खूप काही मिळवण्यासारखं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्यातील क्षमता ओळखून प्रयत्न केल्यास आयुष्यात यशरूपी आकाशात उंच भराऱ्या मारू शकतो, उंच झेप घेऊ शकतो, कोणतेही यश प्राप्त करू शकतो.